गावचे कोंबडी वडे आहे. हे चुलीवरती बनवले आहे. हे माझ्या जावेचे घर आहे आणि तिथे आज कोंबडी वड्याचा प्रोग्राम आहे जेवणाचा. हे चुलीवरचे कोंबडी वडे खूप चवीला चांगले लागतात गॅसपेक्षा. गावचा प्रोग्राम आमचा उद्या संपणार आहे. उद्या आम्ही मुंबईला चालणार. आज एक गावी कोंबडी वड्याचं जेवण आहे. 15 दिवसाची जर्नी आमची आता उद्या संपणार आहे. उद्या आम्ही मुंबईला येणार. तर हे गावचं जेवण आज तुम्हाला कोंबडी वड्याचं हे दाखवलेलं आहे. कोणा दाखवला? आपल्या संसाराचा वाटव गेला पुरा. लोकांना लावला ते काही नेल्याने जिल्ह्याने येणेच कसून नेल्याने त्या लोकांनी गायला. आता सागरला भाकरी दी ऐकलं. अंग पुसले काय नाही, तो आताच बाहेर आलो. कपडे कपडे घालून नानाच्या बागेसारखी फोटो काढून घे तू. हो मुंबईचा घामाघूम झाला. किती नाही घेतलं आता नको. आता ठेव असे. आता मॉप झालं ढिगाचे ढीग पडले. मग होया तर मग उद्या होया तर गावात आधी आता चालूचा नाही. उद्याचा होया तर मग हाणू गावात. हा उद्याचा उद्या टाकू नको गावला तर मग संध्याकाळी मग घाल. सकाळी ठेव संध्याकाळी सारूचा. तुम्ही आता गाडी जातात ना संध्याकाळी काय तांदूळ झटके तुडू होत. बटाटे घालून याकच कर. हा त्याचा शेवगा किती होते. कोणाने कुठे ते कणबामध्ये गेली तिथे असते. हे बाय आता हाणलं ह्या कशा थोडं ढीक घातलं. बघ किती ढीक घातलं इथे सकाळपासून तर ना. हे बाय ह्यांका तिघे तर काळजी झाले ना. आता फका पडली पण ती कधी होती कधी नाही. म्हटलं ह्यांका चार तरी हिरवे म्हटलं खाती जेव करते. कसा भाकरी बरा ना म्हणून जेवला सुद्धा चांगला पण चांगला मस्त भेटतो. शिवाय जरा असं पत्र बांधत ना ह्या काहीतरी कागद खरोखर बारचे बार जेवण जेव बरं आहे बघून शप्प नाही. मी हे करतो रे एवढ्याच नाही. आधी आता पोरांक आधी एवढ्याच नाही. हे आमच्या काजूचे काजू आहेत. हे आपण मशीनवरती फोडायला द्यायचे आहेत. वायला